नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल साऊंड इफेक्ट कुठले कुठले आहेत ते आता पाहणार आहोत. चला तर मग काइनमास्टर ओपन करूया. सर्वात मोठ्या सर्कलला क्लिक करूया. सर्वात मोठ्या सर्कलला क्लिक केलं की 16:9 ॲस्पेक्ट रेशो निवडूया. 16:9 ॲस्पेक्ट रेशो घेऊन नवीन एक बॅकग्राऊंड घेऊया. एक बॅकग्राऊंड घेऊन त्याची ड्युरेशन थोडीशी वाढून घेऊया. ड्युरेशन वाढून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर स्टार्टिंग पॉइंटला कर्सर आणायचा आहे. ऑडिओला जायचं आहे. ऑडिओमध्ये SFX मध्ये जायचं. आता SFX मध्ये काय काय आहे तर मी इथे चीअर्स, लाफ आणि लाफ फ्री पण असे 3 हे यामधले डाउनलोड केले. मला अजून हवे असतील तर मग मी कुठून जाणार तर सर्वात उजव्या बाजूला पाहिजे काइनमास्टर ॲसेट स्टोअर्स आहे. याला क्लिक करायचं. याला क्लिक केलं की मी माझ्या काइनमास्टर ॲसेट स्टोअर्समध्ये येतो आणि इथे पहा माझे ऑडिओ म्युझिक कुठले कुठले ते प्रकार आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले. आता मला साऊंड इफेक्ट कुठले कुठले आहेत ते चेक करायचे. पहा साऊंड इफेक्टमध्ये ऑडियन्स रिस्पॉन्स, कार सिलेक्शन, कार्टून अँड फनी, डोवर सिरीज, फॅन्टॅसी फिल्म, फुटेज, जनरल, गिटार ॲक्सेंट, हिट अँड वुश, लायब्ररी, मशीन अँड टूल्स, म्युझिकल इफेक्ट. आता समजा मी म्युझिकल इफेक्टला क्लिक केलं तर मला कोणते कोणते इफेक्ट आहे पहा. 1 नंबरच्या याला क्लिक केलं तर आवाज कसा येतो. ड्रम वाजवायचा आहे. आपल्याला ड्रमचा पण इफेक्ट टाकता येतो. मला जो पाहिजे तो मी डाउनलोड करू शकतो. ओके. अजून काय मला खाली गेलो पहा म्युझिक इफेक्ट 4 दिलाय. तुम्ही हे सगळे आवाज ऐकून पाहिजे. इकडे लगे डाउनलोड नाही करायचे आणि मग नंतर घ्यायचे. ओके. मला हा काय आवडलेला नाही. यस, हा बेल मला छान आवडतो. म्युझिक इफेक्ट 1, ड्रम रोल, तो रोल होतोय फक्त एवढंच. यस, हा मला पाहिजे. डाउनलोड केलाय. त्यानंतर पहा पंच अँड ब्रेक. याला क्लिक केलं की बॉक्सिंग, ब्रेकिंग ग्लास पाहिजे का. यस, घेतलाय. थंडर मध्ये गेलो पहा. स्पोर्ट्स मध्ये गेलो आपण. स्पोर्ट्स मध्ये काय बॉक्सिंग बॉल, लॉंग शॉट पहा. व्हेरियस स्पोर्ट्स विसले. यस, ही पण मला पाहिजे. अजून काय मला याप्रमाणे लॉंग स्पोर्ट्स विसल पाहिजे. अशी आवाज येते पहा. यस, स्पोर्ट्स साऊंड. ओके. टीव्ही. त्यानंतर आहे खाली थंडर. थंडर मध्ये काय पहा. यस, टीव्ही मध्ये गेलो. टीव्हीचे बटन आहे ते पाहिजे. टेलिफोन, टेलिफोनची रिंग पाहिजे का. अजून काय इलेक्ट्रॉनिक सिग्नल. इथे पहा किट ऑन. आपल्याला ज्यावेळी मोबाईलचा व्हिडिओ दाखवायचा आहे त्यावेळी याचा आपल्याला उपयोग होतो. अजून पहा व्हॉइस ऍक्टिंग, कॅट, रिएक्शन, एनिमल, स्क्रीम, एनिमल साऊंड, सगळे ॲनिमलचे साऊंड आहेत. ओके. आता मला वॉटरला जायचंय. मला वॉटर पाहिजे का पहा. एक्सेट्रामध्ये काय आहे. ड्रिंकला काय आहे. स्प्लॅशला काय आहे. पोरिंगला काय आहे. बबलिंग. हा बबलिंगचा इफेक्ट आहे आणि फ्री आहे पहा. स्प्रे, वॉटर साऊंड. अशा प्रकारे इथे सगळे इफेक्ट दिलेले आहेत पहा. परत ऑडियन्स रिस्पॉन्स, कार ॲक्सिलेशन. कारमध्ये गेलो पहा. वायपर, ड्रायव्हर अवे अँड स्टॉप.
इंजिन ऑन ऑफ, यस हॉर्न पाहिजे का, क्लिक करा, डाउनलोड करून घ्या. व्हेरियस साऊंड मध्ये पाहिजे का, ड्रायव्हिंग, डायरेक्ट गाडी सुरू झाली. यस आता कार्टूनला या, पा सायन्स फिक्शन, व्हॉइसेस, एनिमल, काय बघा वा, लापवन, कार्टून कसे असू शकते. यस हे आपण डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, मी यामध्ये तुम्हाला कोणते कोणते साऊंड इफेक्ट आपण वापरू शकतो ते दाखवलेत. तुम्ही यामध्ये सगळे साऊंड इफेक्ट वापरू शकता. पहा, लायब्ररीमध्ये पेन्सिल, पेपर क्रिमलिंग, लायब्ररी साऊंड काय पहा, असे पण आहे. तर तुम्हाला जाऊन काइन मास्टर ॲसेट स्टोअर मध्ये जाऊन आपल्याला हे इफेक्ट पाहता येतात. काहीच्या ॲपमध्ये मिळणार नाही, ज्याचं व्हर्जन पुढचं आहे त्याच्यामध्ये मात्र हे सगळे गोष्टी मिळतील. आणि आत्ता नवीन जे ॲप आले त्याच्यामध्ये तर व्हिडिओसुद्धा आलेले आहेत, काही फ्री दिलेले त्यांनी. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः त्याचा वापर करा. प्रत्येक टॅबचा आपल्याला उपयोग काय, फंक्शन काय हे समजून घ्यायचं. हे समजून झालं की आपल्याला व्हिडिओ करायला सोपं जाणार आहे. तर चला तर प्रॅक्टिस करा. परफेक्ट प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय कळलं आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मला ते वाचायला आवडेल. धन्यवाद. थँक्यू.